Hello friends, last period we have seen language study, and in this language study we learnt first question, complete the words by using correct letter. अपन काल तासाला language study मध्ये करा language study हा प्रश्न पहिलाच असतो आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये. इथे काही ठराविक प्रश्न असतात, तर कालचा जो 2 मार्काचा प्रश्न आपण पाहिला की कंप्लीट द वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट लेटर, की द गिवन वर्ड जो दिलेला शब्द जो आहे त्या शब्दामध्ये देर आर इनकम्प्लीट वर्ड्स, त्या ठिकाणी अपूर्ण शब्द असतात अँड त्या अपूर्ण शब्दामध्ये फिल द करेक्ट लेटर इन दीज इनकम्प्लीट वर्ड्स अँड मेक अ न्यू वर्ड्स मीनिंगफुल वर्ड्स. आपण काय करतो की त्या इनकम्प्लीट वाक्य शब्दामध्ये बरोबर जो अक्षर त्या ठिकाणी घालून एक नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करतो. हा आपण कम्प्लीट द वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट लेटर लेटर्स हा प्रश्न बघितलेला आहे. त्याच्यानंतर कॉपी द सेंटेन्स करेक्टली हे वाक्य बघितलं की जसे दिलेले वाक्य गिवन सेंटेन्स जे दिलेले असते ते राईट इन युअर पेपर एज वेल एज नोटबुक. सध्या तुम्ही तुमच्या घरी असाल त्याच्यामुळे तुमच्या वहीमध्ये दिलेले वाक्य जे आहे ते करेक्टली असेल, अजिबात चूक न करता. डोंट मिस्टेक इन इन दिस सेंटेन्सेस, की दिलेले वाक्यामध्ये काय करायचं चूक करायची नाही. नाउ टुडे वी आर गोइंग टू लर्न नेक्स्ट क्वेश्चन, दॅट मीन्स 3. क्वेश्चन नंबर 3, पुट द वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. काय करायचंय, पुट द वर्ड्स शब्दाशी ठेवायचे इन अल्फाबेटिकल ऑर्डर. देर आर 4 or 5 वर्ड्स, हा त्या ठिकाणी बहुतेक 4 ते 5 शब्द असतात. आणि ते काय करायचंय की अल्फाबेटिकल म्हणजे एबीसीडीच्या क्रमाने लिहायचे. आपल्याला माहितीये पहिल्या एबीसीडी जो ए बी सी डी ई एफ असं आपण झेड पर्यंत म्हणतो असं क्रमाने म्हणतो. सुरुवातीला काय आहे, ए नंतर बी नंतर सी, हाच क्रम अल्फाबेटिकल ऑर्डर आहे. दिलेले जे गिवन वर्ड्स दिलेले जे शब्द असतात त्या शब्दाचं फर्स्ट लेटर, लुक ऍट द फर्स्ट लेटर, फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ, आणि दिलेले जे काय त्या शब्दातील पहिले अक्षर दुसरे अक्षर तिसरे अक्षर चौथे अक्षर तरी काही पाहायचे आणि त्यासोबत क्रम लावायचा. जर दिलेले जे अक्षर आहेत बघूया आपण प्रत्यक्ष, फॉर एक्झाम्पल 1 वॉरियर, 1 water, unless an attack. These given words हे दिलेले शब्द आहेत, वॉरियर डॉटर अनलेस अँड अटॅक. देर आर 4 वर्ड्स हियर. आता काय करायचंय, पुट द वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. आपलं काय करायचंय तर अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे लिहायचे. जसं काय करायचंय, ऍट फर्स्ट लुक ऍट द फर्स्ट लेटर ऑफ ईच वर्ड्स. प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर बघायचं, काय डब्ल्यू डी यू ए. ओके, तर याच्यामध्ये पहिलं आहे तुमचं एबीसीडी बघा, डब्ल्यू अगोदर आहे का डी आहे का यू आहे का ए आहे. तर ए इज अ फर्स्ट लेटर इन अल्फाबेटिकल ऑर्डर, सो राइट द अटॅक इन फर्स्ट वर्ड्स. त्या ठिकाणी पहिल्याला पहिला शब्द कुठला येणार तर अटॅक, कारण का बिकॉज अटॅक्स वर्ड्स स्टार्ट फ्रॉम अ लेटर ए, कारण ए या अक्षराने सुरू झाले त्याच्यामुळे तो पहिलेले, नंतर मग हा बाकीचा बघायचा अटॅक. सेकंड कुठला असतो बघा, तुझी तर सेकंड वर्ड डब्ल्यू डी यू बघायचं कुठलं आहे, तर आपल्या डी या डब्ल्यू आणि यू पेक्षा डी
अगोदर अक्षरे म्हणून राइट द और पुट द वर्ड्स डी लेटर्स स्टार्ट फ्रॉम द वर्ड इथं डी नसून झालेला डी या अक्षराने सुरू झालेला शब्द जो आहे तो अटळ आहे का नाही क्वार्टर आता डब्ल्यू आणि यू बघायचं आहे कुठला अगोदर आहे डब्ल्यू व यू तर यू म्हणून हा अनले शब्द आहे अनलेस लास्ट वर्ड है ना वॉरियर सेकंड वन अपन ना इसको ये बोले सेकंड वन डेंस केन बी बघायचे जी आणि सी कुठला अगोदर असं म्हणतंय बी चा बी तसं कुठं आहे बघा हा बीच नंबर अगोदर येईल बघा बी म्हणून पेज सेकंड वन द्या वर्ड्स विच इज सेकंड वर्ड दुसरं तर पुढे बघा पी का जी का सी तर सी क्लास टू नंतर जी काय पी तर जी म्हणून ग्राउंड आणि लास्ट वर पे ओके सोसे आपण जाईल एबिलिटी
ओके अतर आले काय इथं एसी इथं एसी आणि इथं ए आहे तर सी नंतर ये आहे म्हणजे ही शेवटी फक्त एक गुणित मध्ये आवडून कुठला बघायचंय हु इज द फर्स्ट वर्ड अकाउंट और एक्टिव काय करायचं लुक एट द थर्ड लेटर इन एक्टिव एंड अकाउंट वर्ड्स या एक्टिव आणि अकाउंट या शब्दातील तीन नंबर लक्षात बघायचे कोणता आहे का नाही टी इथे कुठला आहे सी मग सी अगोदर का टी अगोदर आहे तर सी अगोदर आहे म्हणून हा घ्यायचा अकाउंट सांगितलं हा पर्याय एक्टिव आणि आला कुठला म्हणायचं की ऑलवेज ओके अशा पद्धतीने अपराधे असं असलं बघूया एक अक्षर शब्द असून असा एक क्रम बघूया आपण सेम पेटर्नचा पेन पॉकेट फुट आणि पॉन्ड देयर आर फर्स्ट लेटर आर सेम ऑफ ईच वर्ड प्रत्येक शब्दाचं फर्स्ट लेटर पी इज सेम आहे बरोबर आहे मग काय करायचं लुक ऍट द सेकंड लेटर ई ओ यू ओ आता ई अगोदर आहे का ओ अगोदर आहे का यू अगोदर ओ तर ई अगोदर आहे म्हणून काय करायचं पहिलं पेन राईट फर्स्ट लेटर पेन आता या ठिकाणी पी ओ आहे या ठिकाणी पी ओ आहे या ठिकाणी यू आहे ओ नंतर यू आहे म्हणजे या दोन्ही नंतर काय हे येणार आहे पण काय करायचं मग पी अगोदर ओ आहे का दोन्ही बरोबर तर तीन नंबर पाहिजे सी ई एन सी अगोदर काय येणार अगोदर तर सी अगोदर म्हणून पॉकेट आणि परत हे पॉन्ड राहिले शेवटी पुट अशा पद्धतीने ओके तर तुमच्या माहितीसाठी आपण लिहा शर्ट पैंट शर्ट पैंट टॉवेल ठीक आहे हे तुम्ही सोडवा ठीक आहे
चौथा प्रश्न घेऊ आपण पुढचा. क्वेश्चन नंबर 4. पंक्चुएट पंक्चुएट द फॉलोइंग. पंक्चुएट द फॉलोइंग. पंक्चुएट चा अर्थ वाक्य शुद्धि करना. वाक्य शुद्धिकरण. C reply. I am working for science. She replied, I am working for science. आता काय करायचं? वाक्य शुद्धी पंक्चुएट काय करायचं आपल्याला? तर ते जो तो व्यक्ती बोललेला आहे, तो ज्याने व्यक्तीने बोललेला आहे का, एक तर पहिलं व्यक्तीचं नाव असेल, व्यक्तीचं गावाचं कडे ठिकाण नाव असेल, तर फर्स्ट लेटर मस्ट बी कॅपिटल लेटर. जर एक तर वाक्य सुरुवात बघा, पहिल्यांदा काय करतो आपण वाक्याची सुरुवात करताना पहिला अक्षर मस्ट बी कॅपिटल इन कॅपिटल लेटर. वाक्याची सुरुवात करताना व्हेन राईट अ सेंटेन्स दॅट टाइम द फर्स्ट लेटर ऑफ द सेंटेन्स दॅट मीन्स वर्ड मस्ट बी इन कॅपिटल लेटर. जेव्हा वाक्य सुरुवात करतो तेव्हा वाक्या सुरुवातीचा पहिला अक्षर म्हणजेच जो कुठला शब्द असेल त्या शब्दाचं पहिलं अक्षर कॅपिटल असायला पाहिजे. प्रत्येक वाक्य किंवा प्रत्येक वाक्य संपलं तर दुसरं वाक्य जेव्हा सुरू करतो तेव्हा सुद्धा पहिलं वाक्याचं तुम्हाला दोन वाक्य दिली जातील आणि पहिलं वाक्य संपलेलं आहे दुसरं वाक्य जेव्हा सुरुवात करतो तेव्हा त्या दुसऱ्या वाक्याची सुरुवात करावी. कोणत्याही वाक्याची सुरुवात करताना जो पहिला शब्द आहे त्या पहिल्या शब्दाचं पहिलं अक्षर हे कसं असलं पाहिजे? कॅपिटलच असलं पाहिजे. त्यानंतर दुसरा कॅपिटलिझम अजून एक मुद्दा असा आहे की नाव असेल, पर्सन नेम ऑर द सिटी नेम, ओके, ऑर द रिव्हर नेम, जे काय कोणाचं नाव ते एखादं किंवा एखादं एकमेव ठिकाण असेल तर त्याचंही पहिलं अक्षर कॅपिटल आणि जर थांबला असेल स्वल्पविराम आणि अवतरण चिन्हावरती वाक्य असेल तर त्याला अवतरण चिन्ह करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अवतरण चिन्हातील पहिला अक्षर सुद्धा काय करायचं कॅपिटल लिहायचं. आता हे तर काय सी रिप्लाय आय एम वर्किंग फॉर सेल फॉर सायन्स तिनं उत्तर दिलंय म्हणजे सी रिप्लाय तर हे आणि हे आय एम वर्किंग फॉर सेल्स हे अवतरण चिन्हामध्ये येईल. कसं लिहायचं? सुरुवात करतोय आपण सी कॅपिटल. सी रिप्लाय थांबलेले आहेत फक्त उद्गार काढलेले तिथं उत्तर दिले उद्या कॉमन एक्झाम आणि हे डबल अवतरण चिन्हामध्ये बघा हे डबल अवतरण चिन्ह करताना हे जे कॉमन वरचा अवतरण चिन्हाचा ते खाली गाठ लिहायची असते वरती पाठ आहे इथला जो कॉम आहे या ठिकाणी वरती गाठ आहे असे खाली वरती खाली रेष वरते इथं खाली गाठ आहे आणि अशा प्रकारे हा डबल अवतरण चिन्ह आहे. इथं आय हा आयचं फर्स्ट लेटर मस्ट बी कॅपिटल आय.
पर दे एक पे कैपिटलाइजेशन है ए वर्किंग फॉर साइंस आणि अवतरण चिन्ह इतना अवतरण चिन्ह का इतना मात्र कैपिटल अवतरण लिवर कॉमा गाठ करते पाहिजे आणि पूर्ण विराम ओके किंवा असं वाक्य घेतलं एटेल पूर्ण आणि दिलेल्या वाक्यामध्ये अवतरण चिन्ह स्वरूपामध्ये काय नसते कधी कधी तर त्या आपण बघायचं दिला असेल तर आपण त्याला काय द्यायचं आपण त्याचं नाव आहे म्हणून रामाचं आर कॅपिटल राम इज अ पी अशा इथं पूर्ण ओके तर थर्ड सेंटेन्स वाक्य सुरुवात केली पण एस कॅपिटल ई इज माय फ्रेंड आणि पूर्ण ओके अशा पद्धतीने केलं वाक्य सोडवायचं होतं पाचवं आणि इथलं पाचवं तुम्ही सोडवायचं सी सेट इट इज माय कार आता ही सी सुरुवात आहे पहिले कुठला सुरुवात कॅपिटल आणि हे तोंडचं वाक्य आहे कॉमा येईल अवतरण चिन्ह येईल आणि कम्प्लीट अवतरण चिन्ह पूर्ण या ठिकाणी आणि सुद्धा नावाचं पहिलं अक्षर कॅपिटल इथं नाव बघा इथं नाव बघा कॅपिटल नंतर कॉमा येईल आणि परत अवतरण चिन्हामध्ये अवतरण चिन्ह आणि परत पूर्ण राहील अशा पद्धतीने हे वाक्य पूर्ण करा पुढचा रिमेनिंग ऑफ द लँग्वेज स्टडी वी विल नेक्स्ट पीरियड सी नेक्स्ट पीरियड ठीक है।